नमस्कार मंडळी, मी काव्या केकेच किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते। तर थंडी सुरू झालेली आहे, मग नॉनव्हेज झालंच पाहिजे। तर आज आपण मालवणी पद्धतीने झणझणीत असा मटण रस्सा बनवणार आहोत। खूप छान लागतो हा मटण रस्सा, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। चला रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी 1.25 किलो मटण घेतलेलं आहे। तुम्ही बघू शकता मटण एकदम स्वच्छ आणि लालसर आहे। मटण घेताना तुम्ही असंच घ्या। हे मटण मी 3 ते 4 पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। तर सगळ्यात आधी आपल्याला हिरवी पेस्ट करायची आहे। त्याच्यासाठी मी 10 ते 12 लसूण, अद्रक, थोडीशी कोथिंबीर आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। ह्याची आपल्याला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे। तर इथे आपली हिरवी पेस्ट तयार झालेली आहे। 2 चमचे पेस्ट मी आता मॅरिनेशनसाठी वापरते, बाकी आपण रस्सा तयार करताना वापरणार आहोत। आता आपण अर्धा टीस्पून जरा हिंग घालूया। हिंगामुळे काय होतं, आपल्या मटणाला खूप छान चव सुद्धा येते, प्लस जो उग्र वास असतो तो सुद्धा निघून जायला मदत होते। चवीनुसार आपण आता मीठ वापरूया आणि हे मीठ आपण आत्ताही घातले आणि आपल्याला रस्सा करताना घालायचं, तर ते प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा। इथे मी 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर वापरते, जेणेकरून आपल्या रस्स्याला खूप छान असा कलर येईल। आणि 2 चमचे इथे मी मालवणी मसाला वापरलेला आहे। तुमच्या घरी जो तुमचा साठवणीचा मसाला असेल तो तुम्ही इथे वापरू शकता। 1 टीस्पून इथे मी हळद घालते। आता सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित मटणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून प्रत्येक पीसेसला व्यवस्थित असा मसाला लागेल आणि आपलं चिकन चवीला सुद्धा छान लागेल। तर ॲटलीस्ट 1 तास तरी आपल्याला आपलं मटण मॅरिनेट व्हायला ठेवून द्यायचं आहे। चिकन किंवा मटण जितका जास्त वेळ आपण मॅरिनेट करू तितके छान त्याला चव येते। इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे। त्याच्यामध्ये 1 चमचा मी सफेद तीळ घेतलेले आहेत। ते चांगले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, खूप करपवायचे नाहीत, अगदी लालसर तडतड होईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत। इथे आपले तीळ चांगले भाजलेले आहेत। आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा खसखस घालते, ती सुद्धा मी अशीच लालसर होईपर्यंत भाजून घेते। खसखस आणि तिळामुळे आपल्या मटणाच्या रस्स्याला थोडासा वेगळा फ्लेवर येतो, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा। खसखस आणि तीळ आपल्याला सुकेच भाजायचे आहेत। आता बाकीच्या वाटणासाठी मी थोडंसं पॅनमध्ये तेल घालते, अगदी थोडं तेल आपल्याला वापरायचं आहे। वाटण भाजताना खूप जास्त तेल वापरू नये, नाहीतर कांदा आपला नरम पडतो। इथे मी सगळ्यात सुरुवातीला थोडंसं अद्रक आणि लसूण भाजून घेते, वाटणामध्ये ते छान लागतं। लसूण आणि अद्रक थोडं लालसर भाजून झाल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे। कांदासुद्धा आपल्याला लालसर भाजून घ्यायचा आहे। मटणाच्या अशा आपण बऱ्याच रेसिपी बनवलेल्या आहेत, तर त्यासुद्धा मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि वरती तुम्ही आय बटनवरही बघू शकता। तर त्यासुद्धा मटणाच्या रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा। तर इथे आपला कांदा तुम्ही बघू शकता मस्त लालसर खरपूस भाजून तयार आहे। खूप जास्त तेल वापरलेलं नाही आहे मी बघा, त्याच्यामुळे मस्त असं क्रंची फ्लेवर त्याला आलेला आहे। अर्धा वाटी आपण ओलं खोबरं घालूया आता याच्यामध्ये आणि व्यवस्थित असं खोबरंसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे। कांदा खोबरं भाजेपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा। इथे आपला कांदा खोबरं छान असं वाटून तयार झालेलं आहे, मस्त असं त्याला कलर आलेला आहे। तर आता वाटण आपण थंड करायला ठेवून देऊया आणि लगेच त्याची बारीक पेस्ट करून घेऊया। वाटण थंड होईपर्यंत आपण मटण शिजवायला ठेवूया। तर इथे भांड्यामध्ये मी तेल गरम करून घेते। आज आपण कुकरमध्ये नाही तर भांड्यातच ते मटण शिजवून घेणार आहोत। इथे मी आता तेल गरम झाल्यावर ह्याच्यामध्ये खडे मसाले घालते। तुमच्या आवडीचे जे तुमच्या घरात अवेलेबल असेल ते तुम्ही खडे मसाले इथे वापरू शकता। इथे मी तमालपत्र, दालचिनी, वेलची आणि लवंग घेतलेली आहे। वाफेवर शिजवलेल्या मटणाची चव काहीतरी वेगळीच लागते, तर तुम्ही नक्की एकदा कुकरमध्ये न लावता मटण असं शिजवून बघा, खूप छान लागतं। आणि खडे मसाले आपले व्यवस्थित भाजलेले आहेत। आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेला 1 कांदा घालते फोडणीला। कांदासुद्धा आपल्याला लालसर करून घ्यायचा आहे, कांदा लवकर नरम व्हावा म्हणून मी ह्याच्यामध्ये चवीनुसार थोडं मीठ घालते। कांदा इथे लालसर मऊ झालेला आहे। आता ह्याच्यामध्ये जे आपण हिरवी पेस्ट केलेली ते 2 चमचे मी इथे हिरवी पेस्ट वापरते। ही हिरवी पेस्टसुद्धा आता आपण एक अर्धा मिनटं तरी तेलामध्ये प्रॉपर भाजून घेऊया, जेणेकरून त्याचा उग्र वास निघून जाईल। कांदा इथे भाजून तयार आहे। आता जे मॅरिनेट केलेलं मटण होतं ते इथे ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊया
आणि मटण घातल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं नाही आहे. एक 10 ते 15 मिनटं मटण वाफेवरच ढवळत शिजू द्यायचं आहे. तर इथे असं चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं आपल्याला मटण आधी ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून जे कांदा आणि पेस्टची जी फोडणी होती ती प्रत्येक पीसेसला लागेल. तर इथे तुम्ही बघू शकता मटण व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याला मी झाकण लावून एक 10 ते 15 मिनटं वाफेवरच शिजायला ठेवून देते. तर इथे तुम्ही बघू शकता एक 10 ते 15 मिनटानंतर आपल्या मटणाला पाणी सुटलेलं आहे. मस्त असं मटण शिजतंय. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी घालू शकतो आणि लक्षात ठेवा मटण किंवा चिकन असू दे त्याच्यासाठी नेहमी गरम पाणीच वापरा, त्याच्यामुळे आपल्या मटणाची किंवा चिकनची चव बदलत नाही. तर इथे मी आता एक ग्लास गरम पाणी घालते आणि मटण शिजवताना तुम्ही वरती झाकण एक म्हणजे परात ठेवून त्याच्यामध्ये पाणी ठेवून तसंही सुद्धा वाफेवर शिजवू शकता आणि ते पाणी जसं गरम होईल तसं तुम्ही आतमध्ये मटणामध्ये ॲड करू शकता. तर इथे मी सुद्धा एक ताट ठेवून त्या ताटलीवर थोडं गरम पाणी ठेवते आणि वाफेवर आपलं मटण पुन्हा एक 10 ते 15 मिनटं शिजायला ठेवून देते. इथे तुम्ही बघू शकता एक 15 ते 20 मिनटं झालेली आहे आणि आपलं मटण शिजत आलेलं आहे. खूप छान असा त्या रस्स्याला सुद्धा अर्क आलेला आहे आणि सुगंध सुद्धा सुटलेला आहे. इथे मी ताटात जे पाणी ठेवलेलं ते सुद्धा ॲड करून घेते आणि पुन्हा एकदा मटण मिक्स करून घेते. तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्याच्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. एक 80% आपलं मटण शिजलेलं आहे. पुन्हा एकदा मी एक 10 ते 15 मिनटं शिजायला ते परत ठेवून देते. इथे तुम्ही बघू शकता आपलं मटण उकळते आणि खूप मस्त असं ते शिजत आलेलं आहे. कोणाला सर्दी खोकला असेल तर तुम्ही हे सूप म्हणून सुद्धा हे पाणी गरम गरम पिऊ शकता. खूप छान लागतं चवीला, कारण मॅरिनेट करताना सुद्धा आपण मसाले वापरले होते. आता पुन्हा एकदा मी एक 10 ते 15 मिनटं मटण पुन्हा वाफेवर शिजायला ठेवून देते. मटण आपलं शिजतंय तोपर्यंत आपण आता वाटण भाजायला घेऊया. इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेते. तेल खूप जास्त वापरू नका, कारण मटणाला सुद्धा थोडा तेल असतं. तेल गरम झाल्यावर ह्याच्यामध्ये मी जे वाटण आपण केलेलं त्याची एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. मी खूप जाड अशी पेस्ट केली तर खूप खोबरं लागतं. आता हे तेलामध्ये आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. वाटण आपण छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपलं मटणाला खूप छान अशी चव येईल. वाटण तेलात चांगलं परतवून झाल्यावर आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालूया. इथे मी अर्धा टीस्पून हळद घेतलेली आहे आणि अर्धा चमचा कलरसाठी काश्मीरी मिरची पावडर इथे मी वापरलेली आहे. सगळे मसाले आपण वाटणामध्ये मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता वाटणाला आपल्या तेल सुटलेलं आहे. एक 2 ते 3 मिनटं वाटण मी चांगलं तेलात परतवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपलं जे शिजलेलं मटण आणि त्याचं पाणी होतं ते आपण घालूया. रस्स्यासोबत आपल्याला वाटण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे एकदम पण घट्ट नाही आहे आणि एकदम पण पातळ नाही आहे. तुम्हाला जर पातळ हवं असेल तर थोडं गरम पाणी तुम्ही इथे वापरू शकता, नाहीतर ह्याला असंच तुम्ही 10 मिनटं उकळी येत ठेवून द्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशा आपल्या रस्स्याला उकळी आलेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. केकेज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारासोबत सुद्धा ही रेसिपी नक्की शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.